Hello students, in today's topic now we are going to consider sexual reproduction. Last lecture मध्ये asexual reproduction चा टॉपिक म्हणजे त्याचे टाइप्स विथ एक्झाम्पल फिनिश केले. लेट्स स्टार्ट विथ द सेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शन. बरं, आता आपण हे रिप्रोडक्शनच्या अंडर असणारे दोन मोड याच्या अगोदर पाहिले, बट स्टील आपण परत एकदा त्यांची डेफिनेशन कन्सिडर करूयात. इट सेज दॅट फॉर्मेशन ऑफ न्यू ऑफस्प्रिंग बाय द फॉर्मेशन ऑफ अँड द फ्युजन ऑफ गॅमेट्स. आता यातला मात्र आपण थोडंसं वेगळं ठेवलं आहे. आपण रिप्रोडक्शनमध्ये सांगितलं होतं एक अशी बायोलॉजिकल प्रोसेस ज्यांच्यामध्ये पेरेंट्सपासून ऑफस्प्रिंग फॉर्म होतात, सिम्पल. पण जेव्हा आपण सेक्शुअल रिप्रोडक्शनसाठी पाहणार तेव्हा आपल्याला फ्युजन ऑफ गॅमेट्स गरजेचे आहेत. आणि ह्या गॅमेट्सचे फ्युजन होण्यासाठी पहिल्यांदा कोण फॉर्म होणं गरजेचं आहे, तर हे गॅमेट्स फॉर्म होणं गरजेचं आहे. दॅट मीन्स इट इज अ प्रोसेस ऑर द प्रोसेस इन विच कोण फॉर्म करतोय, ॲज युजल फॉर्मेशन ऑफ ऑफस्प्रिंग्स ओनली. कुणापासून, पेरेंटपासून. पण by formation and fusion of gametes. हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पेरेंट्सपासून ऑफस्प्रिंग तयार होत आहेत अशी प्रोसेस म्हणजे रिप्रोडक्शन. पण जेव्हा ह्या रिप्रोडक्शनमध्ये गॅमेट्स फॉर्म होतील आणि फर्दर त्यांचं फ्युजन होईल तेव्हा ह्या प्रोसेसला कन्सिडर करणार सेक्शुअल रिप्रोडक्शन. आणि अशा टाईपचं इन्व्हॉल्वमेंट ऑफ बोथ द पेरेंट इट गेट टर्म ॲज, याला एक टर्मिनॉलॉजी वापरली जाते, फॅमिलियर आहे. टर्म इज ॲम्फिमिक्सिस. इन लास्ट लेक्चर ऑफ रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स आपण एक टर्म पाहिली होती, टर्म होती ॲपोमिक्सिस, अवे फ्रॉम द मिक्सिंग. म्हणजे फक्त इन्व्हॉल्वमेंट एका सिंगल पेरेंटची होती आणि त्याच्यामध्ये खूप सारे त्यांचे क्रायटेरिया पाहिले, पार्थेनोकार्पी वगैरे पाहिली होती. आता जेव्हा आपण सेक्शुअल रिप्रोडक्शनबद्दल बोलणार तेव्हा मात्र टर्म काय सांगते आपल्याला, ॲम्फिमिक्सिस. हिअर ॲम्फी दॅट मीन्स बोथ. आपल्याला ॲम्फीवरून अजून एक टर्म गेली आहे, ॲम्फिबियन्स जे असतात ते. आणि मिक्सिक्स दॅट मीन्स द मिक्सिंग. हे काय आहे, मिक्सिंग. जेव्हा एखाद्या प्रोसेसमध्ये दोन्हीही पेरेंट्सची इन्व्हॉल्वमेंट होईल अशा टाईपचं रिप्रोडक्शन म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन. दोन्हीही पेरेंट आलेत म्हणजेच आपल्याला इथे कोण तयार करायचे आहेत, फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स. अँड अगेन देर आर द टू डिफरंट टाईप्स ऑफ गॅमेट्स. फर्स्ट कन्सिडर करूयात आपण फीमेल गॅमेट, मेल गॅमेट. मग आता हे जे काही फीमेल गॅमेट आहेत हे काय फॉर्म करतील, नो डाऊट फीमेल गॅमेट ह्यांच्यामध्ये ओव्हरीपासून किंवा ओव्हरीमध्ये डेव्हलप झालेला ओव्ह्यूम ऑर वी कॅन कन्सिडर एग सेल, हा झाला फीमेल गॅमेट. आणि जर मेल गॅमेटबद्दल जर आपल्याला बोलायचं असेल तर मेल गॅमेट म्हणजेच असणार आहे स्पर्म सेल. बघा आपण डेफिनेशनला अजून समजून घेतोय कारण कशाही पद्धतीचे MCQs विचारले जातात. सो कन्सेप्ट क्लिअर असेल तर कसेही क्वेश्चन विचारले तरी पण आपण त्याला आन्सर देऊ शकतो. सो प्रोसेस तर कन्सिडर केली, ऑफस्प्रिंग फॉर्म होणार आहे, खाली आपल्याला ऑफस्प्रिंग मिळणार आहेत. आता याच्यामध्ये नंबर ऑफ पेरेंट्स दोन्ही असले पाहिजे, सो दोन्हीही कन्सिडर केलेत, मेल फिमेल. मग याच्यामध्ये पहिल्यांदा फॉर्म कुणाला करायचं आहे तर गॅमेट्सला. सो फॉर्मेशन ऑफ गॅमेट इज इम्पॉर्टंट. आता फॉर्मेशन ऑफ गॅमेटसाठी एक टर्म वापरली जाते, आपल्याला ओळखीची आहे, टर्मिनॉलॉजी आहे गॅमिटोजेनेसिस. गेली आपल्याला ही लास्ट लेक्चरमध्ये सुद्धा, म्हणजे लास्ट प्रिव्हियस जो आपला लेसन होता त्याच्यामध्ये. गॅमिटोजेनेसिस, जेनेसिस जनरेशन ऑफ गॅमेट्स. सो जेव्हा मेल गॅमेट फॉर्म होतील किंवा फिमेल आणि मेल अशा अकॉर्डिंग गॅमेट्स फॉर्म होत आहेत म्हणजे त्यांच्यामध्ये नक्की काय फॉर्म होत आहे, एक सेल डेव्हलप होतील. ॲक्च्युली फिमेल बॉडीमध्ये बाय देअर बर्थ इटसेल्फ एक सेल बॉडीमध्ये प्रेझेंट असतात.
पण जेव्हा ते रिप्रोडक्टिव्ह फेजमध्ये येतात तेव्हा ॲक्च्युअल त्यांच्यामध्ये प्रायमरी किंवा सेकंडरी जे ऑर्गन्स असेल ते डेव्हलप व्हायला स्टार्ट होतात. इन केस ऑफ मेल स्पर्म सेल दे स्टार्ट टू डेव्हलप, म्हणजे हे झाले त्यांचे गॅमेट्स. आता आपण इथपर्यंत पोहोचलो, फॉर्मेशन ऑफ गॅमेट्सपर्यंत. इथपर्यंतच्या फेजला आपण असं म्हणूयात ही कोणती फेज असणार आहे त्यांची? ज्युवेनाईल फेज. पुढे आपण थोडंसं यांच्याबद्दल बोलणार आहोत. त्याच्यानंतर जाऊन पुढे काय होईल यांचं? फ्युजन होईल, फ्युजन होईल, मिक्सिंग होईल. आणि मग ह्यांच्यापासून जे काही ऑफस्प्रिंग किंवा काय नाव देतो आपण त्याला नेहमी, ऑर्गॅनिझम्स, वेगवेगळ्या व्हरायटी फॉर्ममध्ये विचारलं जातं. ऑफस्प्रिंग्स असतील, न्यू इंडिव्हिज्युअल असेल, यंग वन असतील, न्यू बॉर्न असतील, इन्फॅन्ट्स असतील, ऑल आर द सेम. जेव्हा अशा पद्धतीने फॉर्म होतील त्याला म्हणणार आहोत आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन. बेसिकली हे ॲम्फिमिक्सिस अशा फॉर्ममध्ये येतं. आणि अजून एक महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे जेव्हा केव्हा गॅमिट्स फॉर्म होतात, गॅमिट्स फॉर्मेशन किंवा गॅमिटोजेनेसिसमध्ये कोणत्या टाईपचं सेल डिव्हिजन इन्व्हॉल्व झालेलं दिसतं. mitotic cell division or meiotic cell division, as we have discussed in the previous lecture in the difference between asexual and sexual reproduction. In the case of sexual reproduction, meiotic cell division perform. A मध्ये mitotic and sexual reproduction मध्ये meiotic cell division through. So sexual reproduction get performed थ्रू द मिओटिक सेल डिव्हिजन. मिओटिक सेल डिव्हिजन माहिती आहे, जर पेरेंट सेल हे डिप्लॉइड नेचरचे असतील, सो फर्स्ट इट गेट रिड्यूस्ड फ्रॉम द हॅप्लॉइड अँड दिस हॅप्लॉइड सेल अगेन फर्दर अंडरगोज इनटू द 4 हॅप्लॉइड गॅमेट्स. And this kind of cell division is known as the meiotic cell division. Meiotic cell division कुणामध्ये दिसले आपल्याला? सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये. रिपीटिव्ह फॉर्ममध्ये हा सर्व पार्ट आहे, बट स्टील इम्पॉर्टंट आहे. आता आपण जाऊयात की हे जे सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे यांच्या ग्रोथ फेज कोणत्या दिसून येतात. स्टार्टिंगला लेक्चरला सुरुवात केली होती आपण. फर्स्ट लेक्चरमध्ये आपण असं पाहिलं की टोटल त्यांचा लाईफ स्पॅन हा 5 डिफरंट फेजमध्ये आपण डिस्ट्रीब्यूट केला. 5 डिफरंट फेजमध्ये पहिल्यांदा होती बर्थ फेज, देन त्याच्यानंतर कन्सिडर केली होती आपण त्यांची ज्युवेनाईल फेज, मग आलो होतो रिप्रोडक्टिव्ह किंवा रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज, मग आलो होतो एजिंगला, अँड लास्ट आपण कन्सिडर केली होती डेथ. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये इम्पॉर्टंट आपण फक्त 2 फेजेसला डिटेलमध्ये कन्सिडर करूयात. कोणत्या आहेत त्या? ग्रोथ फेज in sexual reproduction. राईट. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 मेजर फेज डिस्कस करायच्यात. फर्स्ट आहे जुवेनाईल फेज and the second one is reproductive maturity phase. आता थोडंसं सुपरफिशियल वेमध्ये आपण अर्लियर लेक्चरमध्ये ह्यांना कन्सिडर केलं होतं. आता ह्याचाच मेन टॉपिक आहे म्हणून याला थोडंसं डिटेलमध्ये कन्सिडर करूयात. आता ज्युवेनाईल फेजला जर मला सिम्पल वर्डमध्ये लक्षात ठेवायचं असेल, इट इज नॉन रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ फेज. लक्षात काय ठेवतोय? नॉन रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ phase. And here in case of reproductive growth occurs. Reproductive growth takes place. आता पहिल्यांदा आपण याच्याबद्दल बोलूयात का आहे. ज्युवेनाईल अशी फेज असते की आता सपोज आपण ह्युमनच्या बाबतीतच आपल्याला इथून पुढे पुढचं संपूर्ण लेसन हा आपल्याला ह्युमनशी रिलेटेड कन्सिडर करायचा. दॅट मीन्स आपण ह्युमन रिप्रोडक्शनबद्दल मेजरली बोलणार. सपोज हे कन्सिडर केला की हा न्यूबॉर्न बेबी आहे, म्हणजे पहिली फेज झाली त्यांची बर्थ. ह्या बेबीच्या बर्थ टाईमपासून हळूहळू वेगवेगळ्या फेजेसमध्ये आपल्याला त्या बेबींची ग्रोथ होताना दिसते.
हा मधला जो काही पिरियड असणार आहे याला म्हणणार आपण जुवेनाईल फेज. पण अजून म्हणजे ग्रोथ फेज तर आहे आणि ह्या फेजमध्ये ग्रोथ रेट जो असतो तो कंपॅरेटिव्हली हायर असतो ॲज कम्पेअर टू द रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ किंवा रिप्रोडक्टिव्ह फेज. ह्या फेजमध्ये त्या बेबीची ग्रोथ किंवा डेव्हलपमेंट ही थोडीशी फास्टर रेटवरती परफॉर्म होताना दिसते, पण रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ मात्र दिसून येत नाही. दोन कॉन्ट्राडिक्टरी आहेत. ग्रोथ आहे पण रिप्रोडक्टिव्ह नाही. मग जी ग्रोथ आहे ती अपार्ट फ्रॉम रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनच्या डेव्हलपमेंटच्या व्यतिरिक्त अशा पद्धतीने दिसते. ही मधली फेज जुवेनाईल. आणि मग ह्याच्यानंतर जेव्हा ते प्युबरिटी फेजमध्ये, आपण एकदा थोडंसं अशा फॉर्ममध्ये दाखवेत, ही मधली जुवेनाईल. आणि जेव्हा आता पुढे जाऊन हे बऱ्यापैकी मॅच्युअर होतील, आयदर मेल असतील फिमेल असतील एनीवन आपण ह्याच्यामध्ये कन्सिडर करतोय, जेव्हा ते मॅच्युअर फेजला जाऊन पोचतील दॅट मीन्स प्युबरिटीच्या फेजमध्ये जाऊन पोचतील आणि अशा वेळेस त्यांना कन्सिडर करणार आहोत आपण रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज. रिप्रोड्युसिंग कॅपॅसिटी किंवा ॲबिलिटी तीही दिसून येणार आहे, मॅच्युअर होणार आहेत. म्हणजे यांच्यामध्ये मॉर्फॉलॉजिकल असतील किंवा काय म्हणूयात आपण फिजिओलॉजिकल असतील किंवा इंटरनल हार्मोनल जे चेंजेस असेल थ्रूआउट सर्व आस्पेक्ट्सने ह्यांच्यामध्ये ही ग्रोथ दिसून येते. ह्यांच्यामध्ये आपल्याला फिजिकल ग्रोथ जी आहे ती मेजरली दिसून येते. ह्यांच्यामध्ये ग्रोथ रेट हायर दिसतो. इथून पुढच्या फेजेसमध्ये मात्र ग्रोथ रेट हा स्लो डाऊन व्हायला सुरुवात होते. आता आपण ह्यांना असं म्हणूयात, आता याच्यामध्ये आपण सांगितलं रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ फेज नाही आहे, दॅट मीन्स ते कांट रिप्रोड्यूस इन्फॅन्ट्स. आता इन्फॅन्ट्स म्हणजे काय आहेत? न्यू यंग वन असेच आहेत. जे काही न्यू बॉर्न असतात त्यांना आपण इन्फॅन्ट्स असं कन्सिडर करतो. सो ह्यांच्यामध्ये मात्र कॅपॅसिटी नाही आहे. आता थोडंसं कंपॅरेटिव्ह फॉर्ममध्ये पाहतो आपण. ते कॅन प्रोड्यूस और रिप्रोड्यूस, ह्यांच्यामध्ये मात्र रिप्रोड्यूस करण्याची ॲबिलिटी दिसून येते. मग जर ही ॲबिलिटी यायची असेल तर त्यासाठी काय गरजेचं आहे? गॅमेट फॉर्मेशन. ह्यांच्यामध्ये गॅमेट्स फॉर्मेशन कॅनॉट टेक्स प्लेस. यांच्यामध्ये गॅमेट्स फॉर्मेशन होऊच शकत नाही कारण ही जस्ट ग्रोथ फेज आहे, इथे होत नाही आहे. पण त्या फेजमध्ये मात्र काय पॉसिबल आहे? गॅमेट फॉर्मेशन इज पॉसिबल और रॅदर गॅमेट फॉर्मेशन टेक्स प्लेस. आणि गॅमेट फॉर्मेशनला आपण इथे एक टर्म वापरली होती आणि ती टर्म आहे आपली गॅमेटोजेनेसिस. सो हे झाले गॅमेट फॉर्मेशन होतं आहे किंवा गॅमेट फॉर्मेशन होत नाही आहे याच्या अकॉर्डिंग. आता जुवेनाईल फेजमध्ये जर आपल्याला कन्सिडर करायचं असेल तर याच्यामध्ये ॲज इट इज सच असे काही फर्दर इव्हेंट्स दिसून येत नाही आहेत जे बेसिकली कुणामध्ये दिसणार आहेत आपल्याला सर्टन काही इव्हेंट्स रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेजमध्ये. दॅट मीन्स दे आर शोईंग सम सिक्वेन्शियल इव्हेंट्स. ह्यांच्यामध्ये मात्र आपल्याला सर्टन काही इव्हेंट्स दिसून येतात अँड दीज इव्हेंट्स आर एक्झॅक्ट सिमिलर ॲज वी हॅव सीन इन केस ऑफ प्लांट्स. प्लांट्समध्ये जे काही 3 मेजर इव्हेंट्स पाहिले होते सेम तेच इव्हेंट इथे कन्सिडर करणार आहे. स्लाईट चेंज असणार आहे. त्यांचे जे काही मेल फिमेल गॅमेट्स असेल ते क्वाईट डिफरंट आहेत ॲज कम्पेअर टू द सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये. ॲनिमल्समध्ये जे कन्सिडर करतो आहे ते दोन्ही पण सेक्शुअल रिप्रोडक्शनच आहे. ती मॅच्युरिटी फेजमध्ये हे 3 मेजर इव्हेंट्स, ह्या 3 मेजर इव्हेंट्सबद्दल बोलूयात. आता याच्यामध्ये जसे आपल्याला गेले पहिल्यांदा काय? प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन अँड देन पोस्ट फर्टिलायझेशन. याच्यामध्ये सुरुवात करूयात आपण फर्टिलायझेशनपासून. सो मी इथे मेन्शन करते पहिल्यांदा मधली फेज फर्टिलायझेशन. हे जे काही फर्टिलायझेशन आहे हे होणं म्हणजेच आहे फ्युजन ऑफ गॅमेट्स. आता आपण कुठून कुठे चाललो आहे इथे लक्ष असलं पाहिजे तुमचं. फ्युजन ऑफ गॅमेट्स. बरं, गॅमेट्सचं फ्युजन होतं आहे म्हणजे दोन्ही पेरेंट्स इन्व्हॉल्व होत आहेत म्हणून आपण पाहणार सेक्शुअल रिप्रोडक्शन, राईट. पण हे फ्युजन व्हायच्या अगोदर प्रिपरेटरी फेजमध्ये मग काय असणार आहे? जे काही वेगवेगळ्या स्टेप्स परफॉर्म होणार आहेत ते फर्टिलायझेशनच्या अगोदर आहे म्हणून त्याला म्हणणार आपण प्री फर्टिलायझेशन. म्हणून फर्स्ट फेज किंवा फर्स्ट इव्हेंट आपण नेहमी कन्सिडर करतो विच इज प्री फर्टिलायझेशन.
फर्टिलायझेशनच्या अगोदरचा टप्पा. मग याच्यामध्ये गॅमेटचं जर फ्युजन होणार असेल तर ह्याच्यामध्ये काय फॉर्म होणं गरजेचं आहे, ह्याच्यामध्ये आपण पाहूयात फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स. काय तयार करायचे आहेत, गॅमेट्स फॉर्म करायचे आहेत. टर्मिनॉलॉजीवरती विशेष लक्ष असलं पाहिजे आपलं. आणि असे जर असेल तर ह्यांना टर्म देतो आपण गॅमिटोजेनेसिस. गॅमेट्स फॉर्म होत आहेत. कोणते कोणते गॅमेट्स फॉर्म होतील, ॲज युज्युअल मेल गॅमेट असेल किंवा फिमेल गॅमेट्स असतील, हे गॅमेट्स जेव्हा फॉर्म होतील हे रेडी होतील, मॅच्युअर होतील, म्हणजे आपण फर्टिलायझेशनसाठीची जेवढी काही प्रोसेस आहे, जेवढं प्रिपरेशन आहे ते करून आपण रेडी आहोत. आता आपण कोणत्या फेजला जाणार आहोत, आता आपण जाणार आहोत फर्टिलायझेशनच्या प्रोसेसला. फर्टिलायझेशनच्या प्रोसेससाठी गॅमेट्सचं फ्युजन होतं आहे, पण हे जे काही गॅमेट्स तयार झालेत हे कुठे जाऊन पोचले पाहिजेत, नो डाऊट हे पहिल्यांदा फर्टिलायझेशनच्या साईटवरती जाऊन पोचले पाहिजेत. म्हणजे आपण याच्यामध्ये अजून एक ॲड करूयात, ते आहे ट्रान्सफर ऑफ गॅमेट्स. ट्रान्सफर ऑफ गॅमेट्स आपण परत येणार आहोत त्याच्याकडे. आणि तिसरा जो आहे थर्ड टप्पा आपला फर्टिलायझेशनच्या नंतर, दॅट मीन्स पोस्ट. फर्टिलायझेशनच्या अगोदर, दॅट मीन्स प्री. पोस्ट फर्टिलायझेशन. ठीक आहे. आता गॅमेट्स ट्रान्सफर झालेत, गॅमेट्सचं फ्युजन झालं आहे, आणि मग मात्र गॅमेट्सचं फ्युजन झाल्यानंतर ह्यांच्यापासून कोण फॉर्म होतो, झायगोट फॉर्मेशन. आणि झायगोट फॉर्म झाला की मग यांच्यापासून पुढे जाऊन कोण डेव्हलप होतात, रिपीटिव्ह किंवा रिपीटेटिव्ह मायटॉटिक सेल डिव्हिजन थ्रू इथे फॉर्म होतो एम्ब्रिओ. अगेन एम्ब्रिओ डेव्हलप होतो, ह्याच्यासाठी टर्म वापरणार आहोत. अगेन सिम्पल फॅमिलियर टर्म इज एम्ब्रिओ जेनेसिस. काय सांगितली आपण, एम्ब्रिओ जेनेसिस. आता याला थोडंसं सिक्वेन्स फॉर्मॅटमध्ये कन्सिडर करूयात. आपल्याला रिप्रोडक्टिव्ह फेजमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, कारण हा रिप्रोडक्टिव्ह फेज आपल्याला घेऊन जाणार आहे डिरेक्टली आपला जो टॉपिक आहे तिथे, दॅट मीन्स सेक्शुअल रिप्रोडक्शन. हा फेज कळाला आपल्याला, जस्ट ग्रोथ होते, रिप्रोडक्शन नाही. रिप्रोडक्टिव्ह फेज इम्पॉर्टंट, त्याचे सर्टन पॉईंट्स कन्सिडर केले. आता आपला जो कोर इंटरेस्ट असणार आहे तो म्हणजे वेगवेगळे इव्हेंट्स जे जनरली ह्या फेजमध्ये दिसतात. मेनली देर आर 3 इव्हेंट्स. फर्स्ट वन इज प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन अँड पोस्ट फर्टिलायझेशन. आत्तापर्यंत हे 3 इव्हेंट्स तुम्हाला लर्न झालेले असावेत, कारण आपण प्लांट्समध्ये पाहिले. आता आपल्याला याच्यामध्ये पाहिजे आहे ॲनिमल्समध्ये ह्या प्रत्येक इव्हेंटमध्ये काय होतंय. प्री फर्टिलायझेशनमध्ये फर्टिलायझेशनच्या अगोदर काय काय प्रिपरेशन हवं आहे, गॅमेट्सचं फॉर्मेशन झालं पाहिजे. गॅमेट्सचं फॉर्मेशन टर्म सांगितली आहे गॅमिटोजेनेसिस. मेल गॅमेट्स फिमेल गॅमेट्स हे फॉर्म होण्याचं ही पहिला फेज, पहिली टप्पा, हे सर्व फर्स्ट इव्हेंटमध्ये दिसतात. प्री फर्टिलायझेशन तयारी केली आपण. फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशनमध्ये तयार झालेले गॅमेट्स हे पहिल्यांदा ट्रान्सफर होतील. आपण सांगितले 2 पेरेंट्स आहेत ना, मेल आणि फिमेल. मग मेलमधले जे काही मेल गॅमेट्स आहेत ते ट्रान्सफर होऊन ॲट द साईट ऑफ फर्टिलायझेशन दे शुड रीच, तिथपर्यंत पोहोचणे. मला जर प्लांटच्या संदर्भात ह्या प्रोसेसला जर नाव द्यायचं असेल तर ट्रान्सफर ऑफ मेल गॅमेट टू द फिमेल गॅमेट. इन केस ऑफ प्लांट्सच्या संदर्भात बोलतोय, प्लांटमधले मेल गॅमेट्स कोण होते, पोलन ग्रेन, जे त्यांच्या अँथरमध्ये प्रेझेंट होते. फिमेलबद्दल जर बोलायचं असेल, प्लांट्स फिमेल किंवा जे फिमेल फ्लावर होते ते, त्यांच्यामधला जर पार्ट कन्सिडर केला तर कार्पल पार्ट, स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी. सो पोलन ग्रेन ट्रान्सफर होऊन, ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टुवर्ड्स द स्टिग्मा ऑफ अ कार्पल, ही जी काही प्रोसेस होती ट्रान्सफर ऑफ गॅमेट्स, आणि याला टर्म दिलं होतं पॉलिनेशन. इथे सुद्धा आपण ॲनिमल्समध्ये पाहणार आहोत. ह्युमन रिप्रोडक्शनमध्ये आपण ह्याला डिटेलमध्ये कन्सिडर करूयात विथ प्रोसेस, त्याचं नाव, त्याच्यामध्ये काय काय परफॉर्म होतं, सर्व एक्झॅक्ट डिटेल टॉपिक. इथे फक्त लक्षात ठेवायचं आहे की हे जे काही मेल गॅमेट्स आहेत दे शुड ट्रान्सफर टुवर्ड्स द फिमेल गॅमेट. ट्रान्सफर झाल्यानंतर मग काय झालं पाहिजे, त्यांचं फ्युजन. आणि हे फ्युजन होणं महत्त्वाचं आहे. फ्युजन ऑफ गॅमेट्स इट वन ऑफ द इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन. फ्युजन झालं तेव्हा जाऊन सेक्शुअल रिप्रोडक्शन होईल.
देन त्याच्यानंतर आपला थर्ड अँड द लास्ट इव्हेंट इट इज पोस्ट फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन झाल्याच्या नंतर काय फॉर्म होणार? फ्युजन ऑफ गॅमेट्स, दॅट मीन्स द झायगोट फॉर्मेशन. फॉर युअर सिम्प्लिफिकेशन consider here male gamete and here is female gamete. Male gamete, that means sperm cell get formed. In case of female, egg cell or we can say the ovum is start to develop सांगितलं. Then त्याच्यानंतर during copulation त्या दोघांचं झालं फ्युजन, दॅट मीन्स द फॉर्मेशन ऑफ झायगोट. इथे जी प्रोसेस आहे कॉप्युलेशन मेटिंग जनरली कन्सिडर केली जाते. देन फर्दर झायगोट इज गेट डेव्हलप ऑर चेंजेस इन टू द एम्ब्रिओ. आणि मग मात्र ह्या एम्ब्रिओपासून पुढे जाऊन न्यू तो जो काही इन्फॅन्ट असेल हा डेव्हलप झालेला दिसेल. मला जर यांना कॅटेगराईज करायचं असेल तर इथपर्यंतचा पार्ट, फर्स्ट पार्ट इट इज प्री फर्टिलायझेशन. फर्स्ट झायगोट चा जो फॉर्म आहे याला कन्सिडर करूयात आपण फर्टिलायझेशनचा पार्ट. आणि एम्ब्रिओजेनेसिस तिथपासून ते सर्वात शेवटचा म्हणजे आपण ह्याला कन्सिडर करूयात की ऑर्गॅनिझम्सची डेव्हलपमेंटपर्यंत इथपर्यंत ह्याला कन्सिडर करूयात आपण पोस्ट फर्टिलायझेशन. सो हे 3 मेजर इव्हेंट्स सिम्पल फॉर्ममध्ये आपण इथे असे दाखवलेत. ह्या प्रत्येक इव्हेंटमध्ये काय काय होतं आहे ह्यांनाही कन्सिडर केले, कारण ह्याच्याच अकॉर्डिंग पुढच्या लेक्चरमध्ये आपण ह्युमन रिप्रोडक्शनमध्ये काय काय स्टेजेस परफॉर्म होत आहेत, काय काय चेंजेस दिसत आहेत आणि कशी स्टेप बाय स्टेप ग्रोथ किंवा डेव्हलपमेंट दिसते आपण ह्यांना कन्सिडर करणार आहोत. सो सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये आपण काय काय पाहिलं, त्यांची डेफिनेशन, ॲम्फिमिक्सिस टर्म वापरली, त्यांना सेल डिव्हिजनचा टाईप पाहिला, मिओटिक किंवा मिओसिस सेल डिव्हिजन परफॉर्म होतं. देन आपण सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये मेजरली दिसून येणाऱ्या 2 फेज पाहिल्या, ज्युवेनाईल फेज, रिप्रोडक्टिव्ह फेज. रिप्रोडक्टिव्ह फेजमधले 3 इम्पॉर्टंट त्यांचे जे इव्हेंट्स आहेत ते, आणि एक छोटासा टॉपिक, कधी कधी हे जे काही रिप्रोडक्शन आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन दे आर शोईंग द डिफरंट पॅटर्न्स ऑफ ब्रीडिंग. काय सांगते मी, लक्ष देताय तुम्ही. इन सेक्शुअल रिप्रोडक्शन दे आर शोईंग द डिफरंट पॅटर्न्स ऑफ ब्रीडिंग. आता हे ब्रीडिंग काय आहे? ब्रीडिंग म्हणजे अशी प्रोसेस की ज्यांच्यापासून नवीन ऑर्गॅनिझम्स डेव्हलप होणे. आता ह्या ब्रीडिंगचा पॅटर्न वेगवेगळा, आपण 2च कन्सिडर करणार आहोत, अगदी कॉमनली दिसून येणारा. एक फर्स्ट जो कन्सिडर केला जातो तो असतो सीझनल ब्रीडिंग. अँड द सेकंड टाईप इज कंटिन्युअस ब्रीडिंग. बेबीजला, न्यू ऑफस्प्रिंगला बर्थ देणे किंवा न्यू जनरेशन फॉर्म करणे, प्रोजेनी डेव्हलप करणे, इट इज नथिंग बट दी ब्रीडिंग. काही केसमध्ये सीझनल असतं, म्हणजे स्पेसिफिक सीझनमध्ये त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सचं रिप्रोडक्शन होऊन न्यू ऑर्गॅनिझम्स डेव्हलप होतात. अँड द एक्झाम्पल्स आर शीप, गोट, डॉंकी. दे आर शोईंग द सीझनल ब्रीडिंग. स्पेसिफिक सीझनमध्ये त्यांच्यापासून आपल्याला ब्रीडिंग फॉर्मॅट दिसून येतात. अँड इन केस ऑफ कंटिन्युअस ब्रीडिंग, in that case we can consider ourselves. That means the example is human, आपल्यासारखे असणारे एप्स. सो हे सर्टन काही एक्झाम्पल्स झाले. हे आपल्याला सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये अशा टाईपचा ब्रीडिंगचा पॅटर्न दिसेल. इन नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू कन्सिडर द अल्ट्रा इम्पॉर्टंट टॉपिक विच इज नथिंग बट दी ह्युमन रिप्रोडक्शन. थँक यू.